नमस्कार, स्वागत आहे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल विनीत टॉकवर। तर आज आपण बघणार आहोत की मोबाईलद्वारे डिप्लोमाच्या ॲडमिशनचा संपूर्ण फॉर्म हा कसा भरला जाईल ते। तर एकदम सोप्या आणि सुलभ भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे, आपला फोटो कशा प्रकारे अपलोड करायचा, पूर्ण सविस्तर डिप्लोमाच्या ॲडमिशनची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील। सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर हे ओपन करायचे आहे। त्यानंतर या सर्च बारवर तुम्हाला DTE हे सर्च करायचे आहे, DTE। तर हे सर्च केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे एक वेबसाईट ओपन झालेली दिसेल। या वेबसाईटमध्ये तुम्हाला ही स्क्रॉल करायची आहे खालती। त्यानंतर तुम्हाला इथे बघा पोस्ट SSC डिप्लोमा ॲडमिशन 2020-21, त्यानंतर पोस्ट HSC डिप्लोमा ॲडमिशन 2020-21 अशा पद्धतीने हे वरती इंग्लिशमध्ये आणि खाली मराठीमध्ये तुम्हाला लिंक वगैरे दिसेल। काही फरक नाही, याच्यामध्ये सर्व सेम आहे। बघा, ज्या विद्यार्थ्यांना 10वी नंतर डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायची असेल ते विद्यार्थी पोस्ट SSC डिप्लोमा यावर क्लिक करू शकता, आणि ज्या विद्यार्थ्यांना 12वी नंतर या ठिकाणी ॲडमिशन घ्यायची असेल ते सुद्धा क्लिक करू शकता। तर 10वी नंतर डिप्लोमा काय किंवा 12वी नंतर डिप्लोमा काय या दोघांची प्रोसेस पूर्णपणे सेम आहे। चला तर मग आपण एक काम करूया, 10वी नंतर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल या लिंकवर आपण क्लिक करूया। तर मी पोस्ट SSC डिप्लोमा ॲडमिशन 2020-21 वर क्लिक करतोय। त्यानंतर या प्रकारची एक लिंक आपल्यासमोर उघडेल। त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर समजा तुम्ही पहिलेच रजिस्टर केलं असेल तर ठीक आहे, पण ज्या विद्यार्थ्यांनी अजून सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये अशा विद्यार्थ्यांना न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे। यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे एक विंडो ओपन होईल। त्यामध्ये तुमचं संपूर्ण नाव जे तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर आहे असं संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे। या ठिकाणी मी आता माझं नाव वगैरे पुटअप करणार आहे। त्यानंतर या ठिकाणी मी माझा ईमेल ID भरेल। त्यानंतर इथे मी मोबाईल नंबर टाकणार आहे, असा मोबाईल नंबर की जे पूर्ण ॲडमिशन प्रोसेस होईपर्यंत हा चालू असला पाहिजे, कारण या मोबाईल नंबरवर आपला OTP जाईल किंवा वेळोवेळी जी पण काही माहिती वगैरे असेल ही आपल्या मोबाईल नंबरवरच आपल्याला मेसेज थ्रू कळणार आहे। त्यामुळे सर्व गोष्टी तुम्ही योग्य भरायच्या आहे। त्यानंतर पासवर्ड क्रिएट करताना तुम्हाला अशा प्रकारचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे जेणेकरून ज्या पासवर्डमध्ये लेटर असतील, सिम्बॉल असतील, अशा वेगवेगळ्या कॅरेक्टर तुम्हाला टाकायचं असेल। आता समजा मी एक एक्झाम्पल म्हणून देतो, माझं नाव आहे विनीत, तर मी विनीत@123 अशा प्रकारचा काही पासवर्ड मी टाकू शकतो। तुम्ही असाच पासवर्ड टाका असं म्हणत नाही मी, तुम्ही कोणताही सिक्युअर पासवर्ड टाकू शकता, फक्त तो पासवर्ड तुम्ही लक्षात ठेवायचा आहे। चला तर मग मी ही माहिती लवकर भरून घेतो। तर अशा प्रकारे मी माझी संपूर्ण माहिती यावर भरून घेतलेली आहे, मोबाईल नंबर सुद्धा टाकलेला आहे। आता मी रजिस्टर याच्यावर क्लिक करेल। तर रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक OTP येणार आहे त्या मोबाईल नंबरवर, तो आपल्याला पुटअप करायचा आहे। तर माझ्या नंबरवर OTP आला असेल तर मी आता तो पुट करतो। तर हा पुट झालेला आहे। आता मी सबमिट बटनावर क्लिक करणार आहे। तर अशा प्रकारची विंडो आपल्यासमोर ओपन झालेली आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल की या ठिकाणी मला युजर नेम सुद्धा मिळालेला आहे। तर एक काम करेल, मी हा जो युजर नंबर आहे तो कॉपी करून ठेवेल किंवा मी एका ठिकाणी लिहून ठेवेल। हा तुम्हाला मेसेज मार्फत सुद्धा तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल, पण तरी सुद्धा मी ह्याला कॉपी करून ठेवतोय, ठीक आहे। त्यानंतर मी क्लिक हिअर फॉर लॉग इन अँड फिल कन्फर्म युअर इन्फॉर्मेशन, तर या ठिकाणी मी क्लिक करेल। या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपल्यासमोर दिसून येईल। तर या ठिकाणी मला लॉग इन करायचं आहे, तर मी इथं ऑलरेडी कॉपी केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मी आता पेस्ट करून देईल। पेस्ट केल्यानंतर माझा पासवर्ड टाकून देईल। पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी आपला एंटर कॅप्चा म्हटलेलं आहे, म्हणजे 5+3 या ठिकाणी जे पण काही तुम्हाला विचारलं असेल ते व्यवस्थितपणे तुम्ही टाकायचं आहे। तर माझं लॉग इन झालेला आहे। या ठिकाणी मी पासवर्ड माझा सेव्ह करून ठेवतोय। तर बघा, तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म ओपन झालेला दिसेल। तर या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे की ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी या दोन पर्यायामधून एक तुम्हाला पर्याय निवडायचा आहे। जर तुम्ही ई स्क्रुटिनी हा ऑप्शन निवडला तर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय वगैरे हे सर्व ऑनलाईनच माध्यमातून केले जाईल, म्हणजे तुम्हाला घराच्या बाहेर निघण्याची गरज नाहीये। सर्वच्या सर्व काम तुमचं ऑनलाईन माध्यमातून घरी बसूनच होणार आहे। पण ज्या विद्यार्थ्याला समजा ही पूर्ण प्रोसेस जमत नसेल
किंवा ज्या विद्यार्थ्यांचं फॅसिलिटेशन सेंटर हे त्याच्या घराच्या जवळ असेल तर असे विद्यार्थी फिजिकल स्क्रुटिनी सुद्धा करू शकता। या फिजिकल स्क्रुटिनीमध्ये विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जाऊन म्हणजे फॅसिलिटेशन सेंटरमध्ये जाऊन त्यांना आपले डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करावं लागेल, आपला जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो व्हेरीफाय करावा लागेल। तर या ठिकाणी मी घरी बसूनच सर्व मला प्रोसेस करायची आहे, त्यामुळे मी ई स्क्रुटिनीवर क्लिक करणार आहे आणि या ठिकाणी सेव्ह स्क्रुटिनी म्हणून घेणार आहे, म्हणजे माझा जो हा ऑप्शन आहे हा सेव्ह होऊन जाईल। त्यानंतर बघा तुम्हाला दिसू शकत असेल की या ठिकाणी आपल्या एकूण 8 स्टेप आहे, त्यामध्ये फिल रजिस्ट्रेशन डिटेल्स हे माझं कंप्लीट केलेलं आहे। तर चला मग आता पुढचा फॉर्म सुद्धा आपण भरून घेऊया। तर या ठिकाणी मेनूवर तुम्हाला दिसत असेल, मेनूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ कॅन्डिडेटवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर बघा तुमचा अशा प्रकारचा हा फॉर्म ओपन होऊन जाईल। तर बघा सर्वात पहिला जो ऑप्शन आपल्याला दिसत आहे महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेट टाईप ए। तर यामध्ये कसं असतं की जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांनी 10वीची परीक्षा पास केलेली आहे अशा उमेदवारांनी टाईप ए मध्ये निवडायचं आहे। किंवा बघा जे उमेदवार ए मध्ये येत नाही परंतु ज्यांचे आई वडील हे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी असून त्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र आहे असा जो उमेदवार असेल, म्हणजे जो विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेर राहतो पण त्याचे आई किंवा वडील हे महाराष्ट्रामध्ये राहतात, तर अशा विद्यार्थ्यांनी टाईप बी, म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी जसे प्रकार असेल त्याप्रमाणे त्यांनी ऑप्शन निवडायचा आहे। तर मग या विद्यार्थ्याची जी 10वी आहे ही महाराष्ट्रामधूनच झालेली आहे, त्यामुळे मी टाईप ए निवडतो आहे। टाईप ए निवडल्यानंतर आपण सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करूया। यावर क्लिक केल्यानंतर सर्व डाटा आपण कन्फर्मच करून घेऊया, 2 वेळा आपण चेक सुद्धा केलेला आहे। त्यानंतर बघा सिलेक्ट डिस्ट्रिक्ट फ्रॉम विच कॅन्डिडेट हॅज पास एसएससी, म्हणजे तुम्ही 10वी नेमकी कोणत्या जिल्ह्यामधून पास केलेले आहे तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे। तर त्या ठिकाणी मी जिल्हा निवडून घेतो। आता जळगावमधून केलेला आहे तर जळगाव निवडलेला आहे। त्यानंतर तालुका सुद्धा आपल्याला या ठिकाणी तालुका निवडायचा, तालुका सुद्धा जळगाव आहे। तर या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव आणि शाळेचा पत्ता विचारलेला आहे, तर त्या ठिकाणी मी शाळेचं नाव आणि पत्ता टाकून देतोय। तर तुम्ही बघू शकत असाल, तर या ठिकाणी मी शाळेचं नाव आणि पत्ता पूर्णपणे फिल केलेला आहे। त्यानंतर मी सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करेल। तर हे क्लिक केल्यानंतर सुद्धा आपण ओके म्हणायचं आहे आणि पुढची जी विंडो ओपन होईल त्यामध्ये आपल्याला आता पूर्ण आपला पर्सनल डिटेल सुद्धा आपल्याला भरायचे आहे। म्हणजे बघा डू यू बिलॉंग टू जनरल रिझर्व्ह कॅटेगरी, म्हणजे तुम्ही ओपनमध्ये येता किंवा रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येता ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे। जर समजा तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही जनरलवर क्लिक करा, आणि जर समजा तुम्ही ओपनमध्ये जरी असाल पण तुमचे जे उत्पन्न आहे हे 8 लाखापेक्षा कमी असेल म्हणजे तुम्ही EWS या सेक्शनमध्ये येता, म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन, तर तुम्हाला कॉलेजमध्ये जी फीज लागते त्या फीजमध्ये तुम्हाला सवलत मिळू शकते। जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये EWS मध्ये येत असाल तर या ठिकाणी तुम्हाला EWS सर्टिफिकेट सुद्धा सादर करावे लागेल। पण जर समजा तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येत असाल म्हणजे OBC SC ST VJNT तर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये तुम्हाला टिक मार्क करायचे आहे। तर या ठिकाणी मी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये टिक करून घेतोय। तर या ठिकाणी रिझर्व्ह कॅटेगरीवर टिक केल्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची, तुमची जात काय आहे ते तुम्हाला निवडायचं आहे। तर यामध्ये आपण सिलेक्ट कॅटेगरीवर क्लिक केलं तर समजा तुम्ही OBC जात जी पण काही तुमची कॅटेगरी असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। या ठिकाणी मी OBC आहे तर OBC वर क्लिक करतो। त्यानंतर तुमची सब कास्ट काय आहे, म्हणजे समजा आता मी भावसार आहे तर मी इथं माझा भावसार शोधेल, जे पण काही तुमचं असेल त्यानुसार तुम्हाला सर्च करायचं आहे। तर तुम्ही बघू शकत असाल वेगवेगळ्या जाती या ठिकाणी दिलेल्या आहे। तर या ठिकाणी मी भावसार 170 हा माझा नंबर आहे, हा माझा कास्टचा नंबर आहे। त्यानंतर बघा नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्राची स्थिती, म्हणजे तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर आहे का किंवा तुम्ही नॉन क्रिमिलियर मध्ये येता का, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे अवेलेबल, म्हणजे जर समजा आपल्याकडे नॉन क्रिमिलियर अवेलेबल असेल तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं असेल। बघा जर समजा तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर नसेल तर मात्र तुम्ही ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येऊ शकणार नाही, तुम्हाला स्कॉलरशिपची कोणतीही सुविधा मिळणार नाही। जर समजा तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर असेल तर चांगली गोष्ट आहे, आणि जर नसेल तर लवकरात लवकर तुम्ही बनवून घ्या। पण जर समजा तुमचं जे उत्पन्न असेल, तुमच्या वडिलांचं जे उत्पन्न असेल हे 8 लाखापेक्षा वरती असेल तर मात्र तुम्हाला कोणत्याही कॅटेगरीचा हा फायदा उचलता येणार नाही। यापुढे आहे पर्सन विथ डिसॅबिलिटी, म्हणजे जर समजा तुम्ही दिव्यांगमध्ये येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी यस करायचं आहे अथवा नो करायचं आहे, आणि जर समजा तुम्ही यस केलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी दिव्यांग सर्टिफिकेट हे सादर करावे लागेल। त्यानंतर आहे तुमचा डिफेन्स डिटेल, म्हणजे जर समजा तुमचे पालक हे डिफेन्समध्ये असेल तर तुम्हाला यस करायचं आहे अथवा नो करायचं आहे, पण याबद्दलचे सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट सादर करावे लागेल। त्यानंतर आपण बघूया सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी ऑफ द कॅन्डिडेट, म्हणजे तुम्ही इंडियाचे रहिवासी आहात, इंडियन तुमची नॅशनॅलिटी आहे हे सादर करण्यासाठी तुम्हाला खालीलपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट सबमिट करावे लागेल, म्हणजे इंडियन नॅशनॅलिटी, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, इंडियन पासपोर्ट किंवा बर्थ सर्टिफिकेट, तुमच्याकडे जे पण काही सर्टिफिकेट असेल त्यावर तुम्ही टिक करायचे आहे। जर तुमच्याकडे
बर्थ सर्टिफिकेट असेल तुम्ही बर्थ सर्टिफिकेटवर क्लिक करा किंवा बघ इंडियन नॅशनॅलिटीवर तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर बघा सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारची विंडो तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन डिटेल टाकायचे आहे. त्यामध्ये तुम्ही 10वी कोणत्या बोर्डमधून पास झालेले आहात हे बोर्ड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड, CBSE, ICSE या ठिकाणी सिलेक्ट करून तुम्हाला तुमचं बोर्ड निवडायचं आहे. तर नंतर तुम्हाला तुमचं नाव जे 10वीच्या मार्कशीटवर असेल हे पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव जे मार्कशीटवर असेल तेच तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर तुमचा 10वीचा सीट नंबर सुद्धा टाकायचा आहे. पासिंग इयर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर समजा तुमची पासिंग ही 2016च्या नंतरची असेल तर तुम्हाला सर्व डाटा हा ऑटोमॅटिकली फेच होईल. पण जर समजा तुमची 2016 पूर्वीची 10वी पास आउट असेल तर तुम्हाला सर्व डाटा हा मॅन्युअली फिल करावा लागेल. चला तर मग ही माहिती मी भरून घेतो. तर अशा प्रकारे ही माहिती भरल्यानंतर या ठिकाणी एक तक्ता ओपन होईल. या तक्त्यामध्ये आपल्याला मिळालेले मार्क्स टाकायचे आहे. म्हणजे कितीपैकी किती गुण मिळाले हे तुम्हाला टाकायचे आहे. मार्क्स ऑक्टेन म्हणजे किती मार्क मिळाले तर 145 आउट ऑफ 150 तुमचे ऑटोमॅटिकली या ठिकाणी पर्सेंटेज येऊन जातील. ठीक आहे. अशाच प्रकारे तुम्हाला हे सर्व भरायचे आहे, सर्व तक्ते भरायचे आहे. त्यानंतर तुम्ही SSC टेक्निकल 10वी मध्ये असताना तुम्ही टेक्निकल मध्ये होतात का? जर तुम्ही असाल तर यस करायचं, नसाल तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एलिमेंटरी किंवा इंटरमिजिएट जी परीक्षा असते त्यामधील तुम्ही इंटरमिजिएटची सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का? तुम्ही ती परीक्षा दिलेली आहे का? जर दिली असेल तर तुम्ही यस करायचं असेल, नसेल तर तुम्हाला नो करायचं आहे. यामध्ये साठी एक विशिष्ट कोटा असतो. त्या कोट्यामधून तुम्हाला सीट्स मिळू शकतात. त्यामुळे हे सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला सादर करावे लागेल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी 12वी किंवा ITI दिला असेल त्या विद्यार्थ्यांसाठी जर समजा तुम्ही 12वी दिली असेल तर तुम्हाला यस करायचं असेल, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही ITI केला असेल तर यस करायचं आहे किंवा नो करायचं आहे. हे सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्या समोर येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमची पर्सनल माहिती भरायची आहे. तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. नंतर तुमचं जेंडर टाकायचं आहे. तुम्ही अनाथ आहात का, यस किंवा नो यावर सिलेक्ट करायचं आहे. तुमचं ॲन्युअल फॅमिली इन्कम किती आहे, वार्षिक कौटुंबिक उत्पन्न किती आहे. म्हणजे बघा यामध्ये कसं असतं, काहींचं उत्पन्न 50,000 असतं, 60,000 असतं, 1,00,000 असतं. तर यावर तुम्हाला जी रेंज दिली जाईल म्हणजे 15,000 ते 50,000, 50,000 ते 1,00,000 अशा प्रकारे तुमची रेंज वगैरे ठरवून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं धर्म कोणता आहे यामध्ये तुम्ही टाकू शकता. हिंदू, जैन, ज्यूज, मुस्लिम किंवा कोणताही जो धर्म असेल त्याच्यावर तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमची मातृभाषा तुम्ही सिलेक्ट करू शकता. मातृभाषा मराठी आहे. त्यानंतर डू यू बिलॉंग टू मायनॉरिटी कॅन्डिडेट टाईप, म्हणजे तुम्ही अल्पसंख्याकामध्ये येता का, म्हणजे पारशी, बुद्ध, मुस्लिम या संवर्गात जर तुम्ही येत असेल तर यावर तुम्ही यस करायचं आहे, नाही तर नो करायचं आहे. त्यापुढे आहे डू यू वॉन्ट टू अप्लाय फॉर TFWS, म्हणजे तुम्ही TFWS या स्कीमचा फायदा घेऊ इच्छिता का. म्हणजे TFWS ही एक अशी स्कीम आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना ट्युशन फी भरावी लागत नाही. यामध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये 5% सीट्स हे अवेलेबल असतात. याबद्दल संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून ती पूर्ण स्कीम समजू शकता. त्यामुळे तुम्ही TFWS अप्लाय करायचं आहे किंवा नाही करायचं आहे तुम्ही ते ठरवू शकता. तर या ठिकाणी मी TFWS अप्लाय करणार आहे. याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही बघू शकता. तर यापुढे आहे तुमचं कम्युनिकेशन डिटेल. जर समजा तुम्ही ग्रामीण भागामधून जर असाल तर तुम्ही रुरलवर क्लिक करायचं आहे आणि जर समजा तुम्ही शहरी भागामधून असाल तर तुम्ही अर्बनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर राज्य सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर पुढे माहिती आपण बघूया की तुम्हाला हा तुमचा मोबाईल नंबर आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर समजा काही टेलिफोन नंबर असेल तर त्या ठिकाणी हा पुट करायचा आहे, नसेल तर जाऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करूया. तर अशा प्रकारची विंडो तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो पासपोर्ट साईज फोटो आहे त्यासोबत सिग्नेचर केलेली असावी अशा प्रकारचा एक फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. बघा या फोटोची जी साईज आहे ही 50 KB पेक्षा कमी असली पाहिजे. तर बघा तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी मी एक तुम्हाला अपलोड करून दाखवतो. या ठिकाणी चूज फाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फाईल्सवर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्ही जी पण काही केलेलं असेल यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. तुम्हाला जर समजा हे कसं बनवायचं, डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायच्या, डॉक्युमेंटची साईज कशी कमी करायची, फोटोची साईज कशी कमी करायची, हे जर समजा तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे.
तर यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारची विंडो ओपन झालेली दिसेल. यामध्ये तुम्हाला सर्व स्वतःचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे आणि हे सर्व डॉक्युमेंटची जी साईज आहे ही 1 MB पेक्षा कमी असायला हवी. तर ही साईज कशी कमी करता हे जर तुम्हाला बघायचे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी एक नवीन छान असा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. त्यानंतर बघा, हे जे डॉक्युमेंट्स व्यवस्थितपणे अपलोड केल्यानंतर सक्सेसफुली अपलोड झाल्यानंतर तुमच्यासमोर अशी ग्रीन टिक येईल आणि जर तुमचे डॉक्युमेंट्स हे योग्य रीतीने अपलोड झाले नाही तर तुमच्यासमोर अशी रेड कलरची क्रॉसची फुली येणार आहे. तुम्हाला मी एक्झाम्पल मधून दाखवून देतो. बघा, ग्रीन टिक या ठिकाणी मी यशस्वीपणे माझे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे, तर या ठिकाणी ग्रीन टिक आलेली आहे आणि या ठिकाणी मी अजून सुद्धा डॉक्युमेंट्स अपलोड केलं नाही म्हणून या ठिकाणी रेडची फुली दिसत आहे. तर बघा, या ठिकाणी सिलेक्ट डॉक्युमेंट या ठिकाणी बघा आपल्याला 10वीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे किंवा प्रोफॉर्मा एन हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देईल. त्यानंतर बघा, सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट पॅरेंटचं जे आहे हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. चला तर मी तुम्हाला एक अपलोड करून दाखवतो. त्यानंतर बघा, तुम्हाला दिसत असेल की 10वीचं मार्कशीट, तर 10वीचं मार्कशीट यावर मी सिलेक्ट डॉक्युमेंट करेल. त्यानंतर फाईल सिलेक्ट करेल. त्यानंतर एक फोल्डर सिलेक्ट करून घेईल. तर या फोल्डरमध्ये 10वीचं सर्टिफिकेट मी शोधेल. याच्यामध्ये मी सर्वच्या सर्व कॉम्प्रेस करून ठेवलेले, सर्वांची सर्व साईज रिडक्शन करून ठेवलेली आहे. त्यानंतर या सर्टिफिकेटला व्यवस्थितपणे सिलेक्ट करेल. सिलेक्ट करून झाल्यानंतर या ठिकाणी सेव्ह म्हणून देईल. सेव्ह म्हटल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपलोड होताना दिसत असेल, तर या ठिकाणी हे 100% अपलोड झालेलं आहे. डॉक्युमेंट्स अपलोड सक्सेसफुली यावर ओके करून तुम्हाला अशा प्रकारे पुढील सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल की सर्व डॉक्युमेंट्स मी अपलोड केलेले आहे. त्यानंतर मी या चेकबॉक्सवर क्लिक करेल आणि सबमिट बटनावर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर मला पेमेंटचे ऑप्शन ओपन होईल. यानंतर ज्यावेळेस मी ATM कार्ड मार्फत, UPI ट्रान्झॅक्शन मार्फत, ऑनलाईन बँकिंग मार्फत मी व्यवहार जर केले, याचं पेमेंट 300 रुपये हे केल्यानंतर मला ईमेलवर रिसिप्ट ऑफ ऑनलाईन पेमेंट हे येणार आहे आणि त्यानंतर हे रिसिप्ट मला सांभाळून ठेवायचं आहे. याची कॉपी मला स्वतःजवळ सांभाळून ठेवायची आहे जेणेकरून पुढे मला ते कामात येईल. तर अशा पद्धतीने हा फॉर्म फिलअप तुम्हाला करायचा आहे. 10वी नंतर असो किंवा 12वी नंतर असो, प्रोसिजर पूर्णपणे सेम असेल, कोणताही फरक असणार नाही. जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. चला तर मग आता आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा जेणेकरून सर्व विद्यार्थी मोबाईलवरूनच आपापले फॉर्म भरू शकतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. घरी राहा, सुरक्षित राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या.